आजा राणा, रवी राणा बोलतोय, मी इथे येणार चाळीसा पडायला, म्हणून त्याच्या स्वागताला आम्ही आहोत। आजा राणा, हम लोग इंतजार कर रहे, कब आ रहे हो? नमस्कार, मी चेतन किरदत आणि तुम्ही पाहत आहात HW मराठी। राणा दाम्पत्य यांनी शिवसैनिक आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना ओपन चॅलेंज दिलेला। त्यांनी असं म्हटलं होतं की मातोश्रीवर त्यांनी हनुमान चालीसेचं पठण करावं, अन्यथा राणा दाम्पत्य जे आहे ते मातोश्री बाहेर येऊन हनुमान चालीसेचं पठण करणार आहेत। सकाळपासूनच एकंदरीत मुंबईची जी स्थिती आहे ती संपूर्ण मुंबई जी आहे शिवसैनिकांनी त्यांच्या ताब्यात घेतलेल्या चित्र आपल्याला दिसलं। मग ते CST स्टेशन असेल किंवा राणा दाम्पत्यांचं मुंबईतलं घर असेल, सर्वत्र जे आहेत ते फक्त शिवसैनिक आपल्याला पाहायला मिळत आहेत। याच पार्श्वभूमीवर सकाळपासून जे आहेत ते शिवसैनिक मातोश्रीच्या बाहेर जमलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात जे आहेत ते राणा दाम्पत्यांच्या विरोधात घोषणाबाजी करत आहेत। आपल्या सोबत काही महिला कार्यकर्ते देखील आहेत, गधा घेऊन जे आहेत ते राणा दाम्पत्य यांचा विरोध करत आहेत। जाणून घेऊयात गधा घेऊन ते का नक्की या ठिकाणी आलेले आहेत। ताई काय सांगाल, गधा घेऊन तुम्ही या ठिकाणी विरोध करताय, काय सांगाल? आजा राणा, रवी राणा बोलतोय, मी इथे येणार चाळीसा पडायला, म्हणून त्याच्या स्वागताला आम्ही आहोत। आजा राणा, हम लोग इंतजार कर रहे, कब आ रहे हो? ढूंढते रहे तेरे को, हम लोग ढूंढ रहे, वो भी गद्दा लेके। ये बाला साहब के रनर आगिन है ना, गद्दा लेके खड़े, ये सब हमारे बाला साहब के रनर आगिन है। अबे तू आ जा यहाँ, आके ते दिखा तू क्या चीज है रे, तू क्या चीज है, ये तेरे औकात ये बाला साहब की रनर आगिन बताएंगे। हाँ, गधा घेऊन तुम्ही इकडे आलेला आहात, हाँ काय करणार आहे त्या गधा सोबत? या गधा सोबत रवी राणाचं ना जरा चेहरा बघायचा आहे, चेहरा काय दिसतोय तो, मग ह्या गद्याचं त्याला प्रसाद देणार आहे मी। प्रसाद देणार आहे? हो। तुम्ही सांगा, वारंवार जे आहे ते ठाकरे वर्सेस ठाकरेचे जे चित्र आहे ते महाराष्ट्रात उभं केलं चाललेलं आहे। हिंदुत्वाच्या मुद्द्यावर जे आहे ते वारंवार सत्तेत आल्यापासून मुख्यमंत्र्यांना टार्गेट केलं जाते, काय सांगा? एक गोष्ट लक्षात घ्या, जी वाढती महागाई चाललेली आहे, हे वाढती महागाईचं लक्ष लोकांचं लक्ष जे आहे ते केंद्रित न करता दुसरीकडे मन डायवर्ट करण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे। महागाईच्या विरोधात लोकांना दिसत नाही, महागाईच्या विरोधात BJP वाल्यांना दिसत नाही, महागाईच्या विरोधात मनसेवाल्यांना दिसत नाही का? ही जी महागाई वाढलेली आहे ही लोकांना दिसू नये, लोकांना कळू नये, लोकांचं तिथून लक्ष विचलित करण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे। सकाळपासून तुम्ही इथे आहात, अजूनपर्यंत राणा दाम्पत्य जे या ठिकाणी आलेलं नाही आहे, काय सांगा? आम्ही जोपर्यंत राणा दाम्पत्य येत आहे तोपर्यंत आम्ही वाट बघतो आहे। राणा दाम्पत्याला मुंबई काय, महाराष्ट्र काय हे जरा दाखवायचं आहे। अमरावतीमध्ये राहून फक्त बोलबच्चन देऊन चालत नाही, हे तर रस्त्यावर उतरणारे आम्ही शिवसैनिक कसे आहे हे तिथे आल्यावर कळेल। यापूर्वी देखील हनुमान जयंतीच्या पार्श्वभूमीवर, हनुमान जयंतीच्या दिवशी देखील शिवसैनिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमलेले, त्या दिवशी सुद्धा जे आहेत ते राणा दाम्पत्य इथे आले नव्हतं, आज देखील ते अजूनपर्यंत आलेले नाही आहेत, त्यांच्याकडून फक्त पुढ्या सोडल्या जातात का असं तुम्हाला वाटतं? शिवसैनिकांना घाबरत आहेत म्हणून लपत आहेत, त्यांच्यामध्ये जर दम असता तर समोरासमोर आले असते। शिवसैनिक आहे ना, समोरासमोर हे करणारे, पाठीत वार करणारे शिवसैनिक नाही आहे, आणि ही साली BJP च्या अवलादात पाठीत वार करणारी आहे, त्याच्यामुळे हे BJP चा पिल्लू आहे आणि त्याचा मुकाबला करण्यासाठी आम्ही शिवसैनिक सज्ज आहोत। करुणा झाला होता, त्यावर मरत होते दोघे नवरा बायको, करुणा झाला होता राणाला, राणीला, दोघांना, राजा राणीला करोना झाला होता। त्या कुत्र्या तुला कोणी बघितलं? आमच्या साहेबांमुळे तू वाचलास रे नालायका। काय सांगाल, राणा दाम्पत्य अजून आलेलं नाही आहे आणि शिवसैनिक जे आहेत ते भारी प्रमाणात विरोध प्रदर्शन करतात, त्यांच्या विरुद्ध नारेबाजी देत आहेत, काय सांगाल? राणा दाम्पत्याचे बंटी बबली बोललं जातं त्यांना, ते येणार पण नाही आहे, फक्त काय स्टंटबाजी आहे, ज्यांचं स्वप्न होतं मी पुन्हा येईन असे म्हणणार आहे। त्यांनी एक व्हायरसाचा स्प्रेड केलेला पुरा मुंबईभरामध्ये, पण त्या व्हायरसला आपण कशा प्रकारे सॅनिटायझर करू या शिवसैनिक आहेत त्यांना माहिती आहे, आम्ही तसं प्रकारे सॅनिटायझर नक्कीच त्यांना करू, आता येणार पण नाही ते। आमच्याकडे सॅनिटायझरच्या बॉटल आहेत तयार, आम्ही तयारीच येतो, समजलं? तोंडाला लावायला, हाताला लावायला, त्याला आणलेलं अशा कोरोनाच्या किटाणूंना कसं संपवायचं हे शिवसैनिकांना माहिती आहे। BJP चे किटाणू नक्कीच, महिला कार्यकर्ते देखील गधा घेऊन जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत। राणा दाम्पत्य इथे कधी येत आहेत याची प्रतीक्षेत जे आहेत ते शिवसैनिक या ठिकाणी जमलेले आहेत आणि त्यांना ह्या गद्याचा प्रसाद देणार असं देखील वारंवार जे आहे ते शिवसैनिकांकडून सांगितलं जात आहे। दरम्यान या संदर्भातील सर्व अपडेट्स जे आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू, त्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक आणि फॉलो करा। धन्यवाद।